मस्त झाला एकदम रस्सा. नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. तर तुम्ही आमचे कौलावरचे चिकन आणि त्याच्यानंतर हॉटेल्स टाईपमध्ये ग्रेव्हीचं चिकन हे 2 व्हिडिओ तुम्ही नक्की बघितला असतालच. तर आता आपण बनवतलो कोल्हापुरी तांबडो रस्सो, तो पण आपल्या मालवणी पद्धतीचं. तर भरपूर धूर येतात, चूल वगैरे आम्ही बनवलेली असा. मगासपासून दोन्ही पण चुली फुल चालू होत आपले. आणि इकडे सगळा सेटअप आहे, कांदो, टोमॅटो, कोथिंबीर, मीठ सगळा. तर आता मी कोल्हापुरी तांबडो रस्सो बनवतलं आहे. आता मी आणि आदित्य दोघंजण कोल्हापुरी तांबडो रस्सो बनवतो. तर ॲक्च्युली मी रेसिपी सांगतलं आहे, आदलो फक्त टाकतलो सगळा. आदल्या चल घे एक एक. आम्ही आता इकडे टोप ठेवलो. तेल टाक, 4 चमचे तेल टाक. आपण 4 चमचे तेल घेतलं. हे 4 टाकलंस ना की 5 टाकलं? मोजू गेली ना. तर आता जरासा तेल तापला की आपण कांदो टाकतलो. ॲक्च्युली चिकन मसाल्यासारखी सेम रेसिपी आहे, फक्त आपण तडको देतलो. म्हणजे जी आपल्या एक जो रस्सो हवो असता, तर तो आपण रेग्युलर जेव्हा चिकन संपूर्ण तेलामध्ये परतून घेतो तेव्हा तो तेवढा सुटत नाही. हे टाक ना, माझ्याकडे चमचो दे. तू सांगते तर टाक. कांदो टाक. तर आपण साधारण 2 चमचे 2 अख्खे कांदे घेतलं बारीक चिरून. कांदो परत एक साधारण 2 ते 3 मिनटं कांदो चांगलं परतून घ्यायचो. काढल्या कांदो चांगलो आपलं सोनेरी भाजलो. हे टाक. हे काय राहुला, आलं लसूण पेस्ट टाक. आलं लसूण पेस्ट होती बाबा ह्याच्यात, असा होती बरणीत. होय त्या बरणीत टाक. किती टाकू? 3 चमचे टाक. ही आपली लसूण पेस्ट असं आपण 3 चमचे टाकतो. ही आम्ही घराकडे बनवून ठेवलेली होती. बस ना, बस. तुम्ही फ्रेश पण आलं लसूण पेस्ट टाकू शकता. अरे आल्याची पेस्ट टाक, ही लसूणची पेस्ट टाकलं, मस्त असं वास येता लसणीचा तेलात परतल्यावर. आता आपण आल्याची पेस्ट टाकूया, ते पण 3 चमचे टाक. तर आपण झणझणीत असं रस्सो बनवतलो. भरपूर दिवस रस्सो खाऊक नाही. वाटाप नाही ना टाकलं रे. टोप मस्तपैकी हले डुले करता. जरा पकडे जरा आकडे घे बघ. हलत नाही ना? ओके, सोड. आता व्यवस्थित बसलो. अरे बघ, ह्या साईडून उतरलो टोप. तकडे घे तकडे आण. असा नवीन शेप असले की असे भानगडी असतात. ओके, या साईडने लागलो. वाकडं रावण देतो. बाकी काय नाही, रसो खाली पडता नाही.
चल आता हे टाक, चिकन मसाला टाक. अरे ही काय भानगड, चिकन मसाला मगाच्या टाकूक नव्हतो टाकलेलो. मामा सांगितलेलं ह्यो अक्को टाक म्हणून. या झाला अक्का या का पाकिट त्या पाकिटात किती आहे चिकन मसालो नाही टाकलेलं होतं त्याच्यात. त्याच्या तर त्याच्यात एक पॅकेट टाकून सांगितलेलं होतं कारण ते चिकन जास्त होतं ना रे. माझा तू टाकू. हा चिकन मसाला टाक, चमचे बिमचे काय नको. चल डायरेक्ट टाकू. बोल. हां टाक. आपण आता चिकन मसाला टाकतो 1-2 चमचे, नाही तर 2 चमचेच उरलो. हां टाकतो. आणि गगनगिरी मसाला टाकतो. तोप जरा उतरून घेऊया खाली. पकड. थोडेसे मसाले लागले जरा, चालता नाही. कसं नवीन शेप असले की तसंच गोंधळ होता. मसाले चांगले एकदम परतलेत. आता आपण त्याच्यामध्ये तर ह्या आपण रश्श्याचं पाणी केलेला, ॲक्च्युली ह्या उकळत ठेवलेले जे हड्डीचे पीस होते ते आपण आता फोडणी देतो आहे का. तर ॲक्च्युली ही रेसिपी मी यूट्यूबला बघितलेलं आहे. मस्तपैकी असं पातळ रस्सा झालेलो. अजून आता आपल्या ह्याच्यामध्ये वाटाप टाकूचा. तर ह्या वाटापासा आपण कांदो खोबरा भाजून घेतला आणि त्या पूर्ण मिक्सरला वाटून घेतला. ते आपण आता 2 चमचे टाकतो आणि त्याचबरोबर आपण कोथिंबीर टाकतो अर्धी. बाकीची कोथिंबीर आपण वरणा घेतलेलो आणि चवीपुरता मीठ. आणि चांगला आता एक उकळी काढून घ्यायची. तेलाची चांगली त्याच्यावर कारा इलेली असा आणि कलर देखील चांगला लाल झालेलो आहे. आम्हाला आग कर रे. चालू आहे ना रेकॉर्डिंग. हो. ह्याच्या खाली पण आग करा. आपण थोडंसं पाणी टाकूया. उकळी येतात. ही आता मस्तपैकी उकळी इलेली असा रश्शाक आपलं तांबडो रस्सो रेडी झालेलो आहे. तेलाची करा वगैरे एकदम पूर्ण प्रॉपर इलेली असा. तर आपण आता टेस्ट करून बघूया. मस्त झालं एकदम रस्सा. एकदम काय सांगू आता, मसाले वगैरे एकदम चांगले प्रॉपर लागलेत. आलं लसूण पेस्ट वगैरे. त्याच्यानंतर चिकनच्या रश्श्याचा जो तांबड्या पांढऱ्या रश्श्याचा फ्लेवर असता तांबड्या रश्श्याचा एक नंबर एकदम झाला रस्सा. तर तुम्ही देखील ट्राय करून बघा नक्की आणि कसं झालं तो आमका नक्की सांगा. एकदम झणझणीत असं रस्सो झालेलो आहे. तर मी आता रस्सो खाते. तुम्ही तोपर्यंत आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.